हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू आवर चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आणि सध्या मी हा ट्रेंड बघते पेंटिंग ऑन रॅन्डम थिंग्स. सो मी पण घरातल्या काही रॅन्डम वस्तू उचलल्या आणि त्यांच्यावर पेंट केलं. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत जरा रॅन्डम वस्तू गोळा करा आणि आपण सगळे एकत्र मिळून पेंट करूयात. सो लेट्स गेट स्टार्टेड. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हे सुद्धा मला सांगा की तुम्ही कोणत्या रॅन्डम गोष्टींवर पेंट केलं किंवा कराल. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून कळवा की तुम्ही कोणत्या गोष्टींवर पेंट केलं किंवा कराल. म्हणजे मला सुद्धा आयडियाज भेटतील आणि मी पार्ट 2 सुद्धा बनवेन. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.